आज आम्ही इथं नईबाग राष्ट्रीय महामार्गावर जे जंक्शन आहे या जंक्शनवर आहोत आणि 5-6 महिन्यापूर्वी इथं सिग्नल जे रस्ता विभागाने सिग्नल बसवलेला आहे। मात्र या ठिकाणी वारंवार मागणी करूनही जो हायमास्ट पाहिजे, जे विजेची सोय पाहिजे, दिवे पाहिजे, त्याची सोय अजूनही सरकार करू शकलं नाही। त्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाहन चालकांना अडचणी येत आहे। या ठिकाणी अनेक वेळा ज्या म्हशी गायी या भागातून रस्त्यातून ये जा करतात, त्याच्यामुळे अपघात होऊन अनेक जखमी झालेले आहेत। एक दोघांचे मृत्यू या जंक्शनवर झालेले आहे। त्यामुळे माझी सरकारकडे मागणी आहे की या जंक्शनवर तातडीने हायमास्ट बसवून जो अंधार पडतो त्या ठिकाणी उजेड घालावा। तसेच या ठिकाणी ज्या वाहतुकीच्या समस्या निर्माण होतात त्याचाही त्यांनी निराकरण करावं अशी या माध्यमातून मी मागणी करतो। तुम्ही पळयतात गोंयकारपण, गोंयकारांचो गोंयकारा खातीर।